तर आज मस्तपैकी आपण आज भेंडी बनवूया साध्या सोप्या पद्धतीने। तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असताल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। माझ्या चॅनलवर रोज सोप्या पद्धतीच्या आणि मस्तपैकी कमी वेळात बनवणाऱ्या अशा गावरान रेसिपी मी दाखवणार आहे। तर चला, आज मी तुम्हाला भेंडीची रेसिपी दाखवणार आहे, एकदमच कमी वेळामध्ये आणि खूपच साध्या सोप्या पद्धतीने आपण मस्तपैकी भेंडीची भाजी, अशी चवदार भाजी बनवूया आपण, जी भाकरीसोबत रोटीसोबत खूप छान लागते आणि भूकसुद्धा मिटते। आणि तर आपण याची रेसिपी बघूया, ह्याला लागणारे साहित्य आणि याला कसं बनवायचं आपण आज बघूया व्हिडिओमध्ये। तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलास तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा आणि कमेंटसुद्धा करा। तर चला बघूया आपण ह्याला बनवायची रेसिपी। तर मी घेतलेली आहे भेंडी, अर्धा किलो भेंडी आणलेली आहे, कारण की सर्वासाठी बनवायची आहे। तर स्वच्छ धुवून मस्तपैकी कट करून घेतलेली आहे भेंडी, मस्तपैकी कवळी भेंडी आणली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतली आहे। आणि बघा मी काय वापरणार आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतला, मिरच्या घेतल्यात आणि टमाटर घेतला आहे। सांगितलं ना मी तुम्हाला, खूपच कमी साहित्य आपण वापरायचं आहे याच्यामध्ये, साध्या पद्धतीने बनवायची आहे भेंडी। आणि तेल तर हे आपल्याला गरजेचंच असतं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, बस। याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही वापरायचं नाही आहे, खूप कमी वेळात तयार होते। तर चला बघूया आपण। तर गरम तेल, थोडंसं किंचित तेल टाकलं आहे कढाईमध्ये, कारण ही जी कट केलेली स्वच्छ घेतलेली जी भेंडी आहे ना, ही मला अगोदर थोडीशी एकदम किंचित तेलामध्ये मला ना थोडीशी याला परतून घ्यायची। त्याने काय होतं माहिती आहे का फ्रेंड्स, ज्यावेळेस आपण बनवायच्या आधी आपण अशी परतून घेतो ना तेलामध्ये, उगं नॉर्मल तेल टाकायचं थोडंसं, हां जास्त वापरू नका, एकदम 2-3 थेंब जरी टाकले तरी बस आहेत। तर थोडंसं तेल टाकून अशी त्याला थोडीशी भाजून घ्या, मंद आचेवर भाजून घ्या, जेणेकरून काय होतं त्याच्यात ना जो चिकटपणा असतो ना तो नाहीसा होतो आणि भेंडीची भाजी कशी सुटसुटीत होती मस्तपैकी। तर त्यासाठी ना तुम्ही अशी भाजी बनवायच्या आधी ना भेंडीची, तर नक्कीच तुम्ही याला थोडंसं असं भाजून घ्या, थोडंसं याला वाफ द्या, जेणेकरून त्यातला सगळा चिकटपणा निघून जातो आणि भेंडी आपल्याशी मोकळी सुटसुटीत होती मस्तपैकी, काय चिकटपणा असा राहत नाही त्याच्यामध्ये। त्याच्यासाठी ही अशी भाजून घ्यायची थोडा वेळ, त्याला काय बोलतं ते अर्धा सेकंड, बस। याच्या व्यतिरिक्त जास्त नका हे करू। तर बघा अशी मी भाजून घेते आता, थोडीशी मंद आचेवर मस्तपैकी अशी परतून घ्या थोडीशी, बस। कारण की याच्यामुळं काय होतं, मोकळीफट आणि सुटसुटीत अशी भेंडीची भाजी आपल्याला खायला लागते। तर आता बघा याला याच्यावर थोडंसं बघा भाजून घेतलेली आहे। आता भाजून घेतानाच ते चिकटपणा जो आहे तो दिसतोय, पण तो चिकटपणा ना असा भाजल्याच्या नंतर ना पुरा निघून जातो, म्हणजे ह्याच्यासाठीच आपल्याला ही थोड्या वेळ परतवायला लागते भाजी बनवायच्या आधी। तर आपण ही परतून घेतलेली आहे, याला वाफ पण दिलेली आहे। तर आता आपण ही भाजी बनवायला तयार करूया। तर आता ही मस्तपैकी भाजून घेतलेली आहे। आता मी ही ओतून घेते प्लेटमध्ये, ही जी मी थोड्याशा किंचित वाफून घेतलेली भाजी बघा मी ओतून घेतली आहे प्लेटमध्ये, थोडीशी नॉर्मल याला मी वाफ दिलेली आहे। बघा मोकळीफट झाली ना, कुठेही चिकटपणा दिसत नाही, याच्यासाठीच भाजायला लागते थोडीशी। तर आता आपण हे कांदा टमाटा मिरची आहे ना आपल्या गरम तेलामध्ये टाकायचं। हे बघा मी तेल अगोदरच तापत ठेवलं होतं, थोडंसं तेलच वापरलं आहे, जास्त नाही, तुम्ही बघू शकता थोडंच तेल वापरलं आहे। तर कांदा टमाटा मिरची मस्तपैकी असं गरम तेलामध्ये परतून घ्या, छानपैकी त्याला एकजीव करून छानपैकी त्याला लालसर असं परतून घ्या। आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भेंडी टाकायची, खूप साध्या सोप्या पद्धतीने भेंडी बनवायची। भेंडीचे खूप प्रकार आहेत, भेंडी मसाला बनवू शकतो आपण, भरून भेंडी बनवू शकतो, त्याची ग्रेव्हीसुद्धा होती, खूप वेगवेगळ्या पदार्थाची भेंडीची रेसिपी होती आणि मी तुम्हाला ते सगळे नक्की दाखवन। तुम्ही माझ्या चॅनलवर असेच मला बघत राहा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची सुद्धा भाज्या, भेंडीच्या म्हणा वांग्याच्या म्हणा, प्रत्येक रेसिपी मी तुम्हाला याच्यावर बघायला भेटेल। तर हे बघू शकता तुम्ही, आपला कांदा टमाटर मिरची छानपैकी एकजीव झालेला आहे, मस्तपैकी त्याचा थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे, बघू शकता। आता ही आपण जी वाफून घेतली भेंडी थोडीशी ती याच्यात टाकू। बघा तुम्ही बघू शकता मोकळीफट भेंडी दिसते ना तुम्हाला, कुठेही चिकटपणा याच्यामध्ये तुम्हाला दिसत नसेल, याच्यासाठीच अगोदर आपल्याला थोडीशी परतून घ्यायला लागते, ठीक आहे। तर हे असं आता आपण मस्तपैकी मिरची टमाटर कांद्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायची। बघा किती मोकळीफट व्हायच्या आधीच दिसत आहे, मोकळीफट झाली आहे मस्त सुटसुटीत। अशीच भेंडीची रेसिपी झाली ना तर खायला खूप छान वाटते, कुठेच तुम्हाला याच्यामध्ये तारा दिसत नाही आहे, चिकटपणा दिसत नाही आहे, एकदम मोकळी झालेली आहे।
तर आपण याला फक्त थोडंसं वाफून घेऊया. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. थोडंसं वाफीवर त्याला थोडीशी वाफ द्यायची आहे बस. 5 मिनटं पण नाही आहे, एकदम 2-3 सेकंड ठेवायचे बस. हे बघा, आता तुम्ही बघू शकता वाफीवर पूर्णपैकी मस्तपैकी आपली भेंडीची भाजी जी आहे ती सुकीफट झालेली आहे. आणि बघा तुम्ही अजून पण तुम्ही बघू शकता भेंडी माझी सुकी झालेली आहे, शिजून झालेली आहे, तरीही सुद्धा ही कुठेच तुम्हाला चिकट दिसत नसेल. ओके नाही फ्रेंड्स, बघा तुम्ही कुठं तुम्हाला याच्यामध्ये चिकटपणा जो चिकट द्रव असतो भेंडीमध्ये तो तुम्हाला दिसत नसेल ना, तर ह्याच्यामुळेच. तर चला, आपली भेंडीची भाजी झालेली आहे तयार. तर हे बघा आपली भेंडीची मस्तपैकी भाजी झाली का नाही तयार, झटकीपट. तुम्ही बघितलं किती कमी वेळामध्ये तयार केली ना मी भेंडीची भाजी. 5 मिनटाच्या आत मला तर वाटतं झाली असणार आहे भाजी. तर तुम्ही अशी भेंडीची भाजी नक्की बनवा. खूप छानपैकी टिफिनसाठी तर खूप छान पटकन तयार होणारी भाजी आहे अशी. चपातीबरोबर तर खूप छान लागते आणि भाकरीसोबत पण खूप छान लागते. मस्तपैकी कांदा लिंबू कट करून छानपैकी सर्व करा आणि एन्जॉय करा. भेंडीची अशी मस्तपैकी चवदार भाजी आहे, हेल्दी भाजी असते, याच्यामध्ये चिकटपणा खूप असतो ना, म्हणून हा एक प्रकारे हेल्दीसुद्धा आहे आपल्या शरीरासाठी. तर तुम्ही नक्की बनवा अशी भेंडीची भाजी. आणि अशीच मी तुम्हाला नवीन नवीन वेगवेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला दाखवून खूप कमी वेळात आणि छानपैकी लागणारी अशी रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा. वर्षा किचन करून माझ्या चॅनलचं नाव आहे. तुम्ही नक्की जॉईन करा माझ्या चॅनलला, म्हणजे सबस्क्रायबर करा. आणि हे बघू शकता तुम्ही, बघा कुठेही तार दिसत नाही आहे, कुठेही चिकटपणा तुम्हाला दिसत नाही. हे बघा एकदम अशी सुटसुटीत झाली का नाही आपली भेंडीची भाजी. त्याच्यासाठी असं वापरायचं आणि असं करायचं फ्रेंड्स. तर तुम्हाला कशी आवडली माझी भेंडीची रेसिपी नक्की मला सांगा. आणि चला, तुम्हाला भेटते मी पुढच्या नवीन रेसिपीमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त कहा आणि हेल्दी राहा.